मी नदी. इतर असंख्य नद्यांसारखी ज्यांची पात्र माणसांच्या संस्कृती आणि गरजांच्या मध्यभागी असते. अशी नदी जिचा प्रवाह जगण्याच्या विलक्षण प्रभावांपैकी एक आहे. मी एक नदी. मी म्हादई. विचार करत असाल ना, म्हादई बोलतीये, ती बोलू शकते? हो, म्हादई बोलते. म्हादईला बोलावं लागलं. म्हादईला मोकळं व्हावंसं वाटलं. नदीला माता समजणाऱ्या, संस्कृती निर्माण करणाऱ्या माणसांची मला बोलावं वाटलं. सह्यगिरीच्या बलदंड शरीराच्या अंगाखांद्यावर अवखळ वाहणारी मी आज मात्र शांत आणि गूढ होऊन बोलेन तुमच्याशी, कारण नव्या युगातल्या व्यस्त माणसाकडं तितका वेळ असेल असं समजते मी. खानापूरच्या भीमगड आणि म्हादई खोऱ्यांना समृद्ध करत मी वाहते अखंड उत्साहानं. माझा जन्म देगाव गावात एका झऱ्याच्या रूपात झाला. पुढं अनेक छोट्या मोठ्या सख्यांच्या सोबतीनं मी गोव्यात आले आणि बनले तुमची म्हादई. गोव्यातही कोत्राची, सुरला, वाळवंटी, अस्नोडा, डिचोली अशा अजून काही मैत्रिणी माझ्याशी एकरूप होऊन माझा प्रवाह विशाल बनवतात. विशालतेची माझी आस स्वच्छंद होऊन या माझ्या सख्या पूर्ण करतात. आणि गांजे पार केलं की मी बनते तुमची मांडवी. लग्न झालेली अवखळ पोर सासरी आली की बदलते ना तिच्या नावासहित, अगदी माझंही तसंच. गोवेकरांची जीवनदायिनी, प्रदेशाला समृद्ध करणाऱ्या निसर्गाच्या विलक्षण प्रवाहाला तुम्ही नदी म्हणता. तुम्ही मला मांडवी म्हणता. इथल्या माणसाच्या जगण्याचा अविभाज्य भाग, सुपीकतेची आणि उद्योगाच्या भरभराटीला परिस्पर्शानं भारावून टाकणारी असं माझ्या बाबतीत तुम्ही बोलता तेव्हा मला स्वतःला नदी असण्याचा अभिमान वाटतो. ही देणगी मी इथल्या मातीला दिली. काय नाही पाहिलं मी इथं कितीतरी भौगोलिक, जैविक, ऐतिहासिक घटना घडल्यात, त्या मी अनुभवल्या आणि झाला तयार माझा समृद्ध असा अनुभव. जगण्याचा शेवटपर्यंतचा संघर्ष करणाऱ्या आदिमानवाला मी पाहिलंय, निसर्गाशी जुळवून घेत. माझ्याच काटावर याच आदिमानवाची संस्कृती मी पोसली. आदिमानवानं रेखाटलेली प्रस्तर चित्र मी जपून ठेवली आहेत माझ्या उरात. मांसभक्षण करणाऱ्या मानवानं शेतीचा अवलंब केला, प्रगत झाला, पण त्यानं नाळ तोडली नाही माझ्याशी असलेली. उलट मला देवीचं रूप देऊन माझी पूजा केली. पाणी म्हणजे जीवन हे त्याला एव्हाना कळलंही होतं. संस्कृती फळत गेली, सुफळ झाली, युद्ध झाली, आक्रमण झाली, अत्याचार झाले. या सगळ्याला तोंड देण्यासाठी माझ्या भूमिपुत्राला मी तयार केलं, ते माझ्या पाण्यावरच. हेब्बार आणि मॅशे यांचा नरसंहार पाहिला. खुटी मारून मतही जोडणाऱ्या भूमिपुत्रानं वसवलेली कुळागरं पाहिली. पुराण शेती, वांगण, भरड, कुमेरी पाहिलीये मी. भूमिपुत्रानं धरणीला वृक्षवेलींना आणि पाण्याला ऊर्जेचं स्वरूप मानून देवतेच्या रूपात पूजलंय. माझ्यावर लिहिलेली लोकगीतं ऐकली आहेत मी. धालो, चोरोत्सव, रणमाले, जागरसुद्धा पाहिले आहेत. या सगळ्या बदलाला मी मोठ्या मनानं स्वीकारलं, पण गरजेचं रूप आता स्वार्थानं घेतलंय. आपल्या राक्षसी महत्वाकांक्षेला पूर्ण करण्यासाठी माझ्याच भूमिपुत्रांनी माझे लचके तोडले आहेत. भूगर्भ पोखरून माझं पात्र भरून टाकलं या चिखल मातीनं. झाडाझुडपात, देवराईत देव पाहणाऱ्या माझ्याच मुलांना आता हे मातीचे ढिगारे वाटू लागले आहेत. त्यातून मिळणारी संपत्ती दिसू लागली आहे. सगळंच गणित बिघडलंय. माझ्या खोऱ्याला सुरुंग लागलाय. इतर जीव त्राहिमाम म्हणू लागलेत. आणि आता तर मला कायमचं संपवण्याचा विडाच माझ्या मुलांनी उचललाय. मीच पोसलेली माझी मुलं मला बंदिस्त करतायत या दगड मातीच्या ढिगाऱ्यात. माझा जीव गुदमरतोय. माझे पर्वत, सडे, त्यात वसलेली माझी इतर मुलं टाहू फोडतायत. त्यांना पाण्या वाचून तडफडत ठेवण्याचं अभद्र कारस्थान रचलं जातंय. नका नका बंदिस्त करू ही ऊर्जा. जीव तिळतिळ तुटतोय तुमच्याच भविष्याचा विचार करून.
तुमची येणारी पिढी तळमळेल पाण्याविना, शुद्ध हवा, अन्न आणि निवाऱ्याशिवाय. त्यावेळी तुम्ही मिळवलेली संपत्ती काहीही उपयोगाची नाही. पाणी म्हणजे जीवन. हे जीवनचक्र वाहत राहिलं पाहिजे अविरत. चक्र थांबलं की मरण नक्की. तुमच्याच हाताने नका करू उद्ध्वस्त तुमचं भविष्य. ऊर्जेला नका करू बंदिस्त. मला वाहू दे अविरत, बंधनाशिवाय, कारण मी आई आहे. आई थांबली की जग थांबतं. उद्ध्वस्त होते संस्कृती. जागे व्हा मुलांनो, तुमची आई तुम्हाला शेवटची हाक मारतीये. उशीर होण्याआधी उठा, शाश्वत भविष्यासाठी.